या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। 2024 मध्ये मोदी सरकार कोसळणार, डॉक्टर भालचंद्र मुंगेकर यांचा दावा। मत्स्य विद्यापीठ कोकणातच व्हावं, डॉक्टर भालचंद्र मुंगेकर यांनी वेधलं लक्ष। आणि परमहंस भालचंद्र महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यास प्रारंभ। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। वरेनियम क्लाउड लिमिटेड ऍडमिशन एमपीएससी 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस। नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत। परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023। सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना, मालवण नगर परिषद आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने चिवला बीच मालवण इथं आयोजित 13व्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेची सांगता रविवारी झाली। 10 किलोमीटर खुल्या सागरी जलतरण स्पर्धेत संजना जोशी नागपूर आणि यश यादव पालघर यांनी सुवर्ण पदक प्राप्त करत स्पर्धेतील वेगवान जलतरणपटूचा बहुमान मिळवला। 2 दिवसीय स्पर्धेचा शुभारंभ शनिवारी सकाळी मालवण चिवला बीच इथं झाला होता। राज्यभरातील 26 जिल्ह्यातील हजारो स्पर्धक सहभागी झाले। खुल्या स्पर्धेत 9 राज्यातील स्पर्धक सहभागी झाले। राज्य आणि जिल्हा सचिव राजेंद्र पालकर आणि सर्व सहकारी यांच्या उत्कृष्ट आयोजनात स्पर्धा उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडली। स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाचं सर्वांनीच कौतुक केलं। रविवारी विविध गटातील स्पर्धा पार पडली। यात 500 मीटर 6 ते 7 वर्ष वयोगट विजेता तनय लोढा पुणे, विजेती तेजस्विनी ताकभाटे सोलापूर, 1 किलोमीटर मुलगे विजेता आदर्श मिश्रा नाशिक, निधी कोडवाणी नाशिक, 2 किलोमीटर विजेता इरावण आजगावकर मुंबई, अय्यन्ना पटेल नाशिक, 10 किलोमीटर ग्रुप 1 विजेता यश जाधव पालघर, ग्रुप 2 विजेता आलोक जाधव नाशिक, 10 किलोमीटर मुली ग्रुप 1 विजेता संजना जोशी नागपूर, ग्रुप 2 विजेती रेवा परब ठाणे, दिव्यांग मुलगे ग्रुप 1 किलोमीटर विजेता रचित नरसिंघानी कोल्हापूर, शरण्या कुंभार बेळगाव, दिव्यांग ग्रुप 1 किलोमीटर साहिल जाधव बेळगाव, आभा मुंडे बीड यांनी सुवर्ण पदक प्राप्त केलं। संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपक परब यांनी स्पर्धेच्या यशाचं सर्व श्रेय सर्व सहकारी टीम तसेच स्पर्धकांचं असल्याचं सांगितलं। अध्यक्ष पेक्षा जे आमची राज्य जलतरण किंवा सिंधू जलतरण टीम आहे याला फार महत्त्वाचं आहे की त्यांचं जे काम आहे ते वाखाणण्याजोगं आहे। किंवा जे स्वतः सचिव आहेत राजेंद्र पालकर यांचं कुटुंब हे सुद्धा आपल्या घरातलं कार्य असल्यासारखं। त्यामुळे ही स्पर्धा आणि या टीममधला प्रत्येक माणूस आपला वाटा उचलत असतो। त्यामुळे स्पर्धा होते आणि स्पर्धा यशस्वी व्हायला स्पर्धक भाग घेतात। म्हणजे आपल्या मानवी भाषेत सांगायचं तर समुद्राच्या तटापासून ते घाटाच्या माथापर्यंत सगळे लोक येत आहेत आणि ते फार म्हणजे तन मन धन देऊन या स्पर्धेत भाग घेत आहेत। त्यामुळे मालवणचं चिवला बीचचं नाव हे जगभर झालंच आहे, पर्यटन वाढतं आहे। आणि महत्त्वाचं समाधानाची गोष्ट तुम्ही विचारलं, हे 12 वर्षाचं तप आम्हाला फळाला आलं आहे की प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक स्पर्धक भाग्येश पालव आणि तो आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि मालवण तालुक्यातला आहे, या दशकृषीतला आहे। त्याने नंबर पटकवलेला आहे। म्हणजे कुठेतरी आम्ही केलेल्या कामाची आम्हाला पोचपावती मिळते आहे आणि त्याच्यासाठी सिंधुदुर्ग जलतरण संघटना आहे त्यांची फार मेहनत आहे। ह्याच्यापूर्वीचे जे अध्यक्ष झाले की आता आम्ही आहोत, ती टीम आहे। हे आपल्या घरातलं काम समजून ही जेव्हा स्पर्धा नियोजन होतं त्या दिवशी अंगणेश्वर जत्रेचं स्वरूप असतं तर प्रत्येकजण आपलं काम करतो आहे। अंगणेश्वर जत्रा डिक्लेअर झाली की जसं ते काम सुरुवात होतं त्याप्रमाणे आपलं काम होतं आहे आणि हे फार महत्त्वाचं आहे। ह्याच्यात प्रत्येकाचा वाटा आहे। ते मालवणचे हॉटेल व्यावसायिक असतील, पत्रकार असतील, खेदाची बाब म्हणजे जास्त कोण भाग घेत आणि तोच आम्हाला
यशस्वी म्हणजे आमच्या जिल्ह्यातला मुलाचा नंबर आला, स्पर्धकाचा नंबर आला आणि 10 किलोमीटरची जो स्पर्धा आम्ही घेतली आहे ती मला वाटतं आपल्या महाराष्ट्रातली किंवा देशातली एकमेव आहे. आणि जसं ह्याला यश मिळेल तसं उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. पण मला वाटतं जसं आता आपण सगळ्यांचा सहभाग आहे त्याच्या कित्येक पटीने मालवण्यातल्या स्थानिक लोकांचा सहभाग झाला पाहिजे. कारण ह्या स्पर्धेमुळे आम्हाला आर्थिक असं उत्पन्न त्यांना जास्त फायदा त्यांना होतो आहे, उत्पन्न त्यांना मिळतं आहे. त्याने ते सकारात्मक दृष्टीने घेऊन जास्तीत जास्त सहभाग घ्यायचा आहे. आणि मी माझ्या टीमला एवढीच विनंती करेन की हे आपण जे स्पर्धा घेतो आहे हे फक्त आपण वर्षाने घेतो आहे, पुऱ्या राज्यातले लोक येत आहेत, पण आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव देतो आहे. त्या सिंधुदुर्गातल्या सुद्धा स्पर्धा इथे झाला पाहिजे त्याची काल बी सकारात्मक चर्चा सचिव श्री पालकर साहेबांनी केलेली आहे की 6 महिन्यानंतर आपण मालवण्यातल्या टीम आहेत त्यासाठी मालवण्यातले जे लोकल लोक आहेत त्याने प्रतिसाद दिला पाहिजे तरी स्पर्धा यशस्वी होईल. आणि या स्पर्धेचं चांगलं यश आहे, पण त्याचा इथल्या लोकल लोकांना फायदा होतो मला वाटतं. तो त्याने किती सकारात्मक घ्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. नाही तर स्पर्धा होतच राहणार. आणि यश त्या स्पर्धकाबरोबर स्पर्धा आयोजन करणाऱ्याचं पण आहे. समजा आम्ही त्यांना चान्स दिला, स्पर्धा आयोजित केल्या म्हणून त्याने भाग घेतला म्हणून त्यांना यश मिळालं, तर त्यांचं आम्ही स्पर्धकांचं अभिनंदन करतो. आणि 2च मुलं आली, पण आणखी अशा मुलांनी जास्त जास्त नंबर काढावेत या त्यांच्यावर आमचं पण यश आहे. त्या स्पर्धा वाढीच्या दृष्टीने आमचं म्हणणं आम्ही म्हणतो चेंडू तुमच्या ह्याच्यात ठेवलेला आहे की स्थानिक लोकांनी भाग घेणं महत्त्वाचं आहे. आज एक तो भाग्यश पालववाला अनेक असे लोक आले पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या माझं करिअर 35 वर्ष अगोदर स्टार्ट झालं आहे या लाईनीत. आणि त्या करिअरमध्ये आतापर्यंत मी 29 कंट्री फिरून झालो आहे. आणि त्या 29 कंट्रीमध्ये मी लाईफ सेव्हिंगचे कॉमनवेल्थ आणि लाईफ सेव्हिंगचे वर्ल्ड चॅम्पियनशिपचा एक ऑफिशियल असून लेवल 5ला एकमेव ऑफिशियल आहे इंडियामधला. आणि मी बाहेर जे काही शिकलो आहे ती वस्तू इथे आपल्या लोकल लोकांना कसं त्याचा फायदा व्हावं त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो आहे. आणि त्यामुळं आपण असं यंत्र वगैरे जे आहेत, आमची बोटी वगैरे आहेत, यावर्षी आम्ही आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून आमची स्वतःची एक IRB स्वतः घेतलेली आहे. आणि अशीच आम्ही आणखीन इक्विपमेंट्स वगैरे जे आहेत ह्या स्पर्धेला व्यवस्थितपणे पार करायला जे आम्हाला लागतील त्या इक्विपमेंट्स जर आम्ही जमा करून गोळा करून घेतल्यात, तुम्हाला ह्या स्पर्धेला जे 2 IRB लागलेले आहेत ते मी पुरावा केलेला आहे. यानंतर आणखीन बाकीचे जे स्पर्धक म्हणजे लाईफ सेवर आणि जे आलेले आहेत तुम्हाला सांगतो की 8 लोक मी चेन्नईवरनं मागवलेली आहे. ती एक चेन्नईची टीम इथे उपस्थित झाली आहे लाईफ सेव्हिंगसाठी. आणि हे सगळे मांडलेले आणि खूप चांगले असे लाईफ सेवर आहेत, ते सर्टिफाईड आहेत. आणि मुंबईला माझा स्वतःचा एक चांगला सेटअप आहे. त्या सेटअपली सगळी माणसं इथे घेऊन येतो. ह्यासाठी घेऊन येतो की इथे ही स्पर्धा व्यवस्थित आणि चांगल्यापैकी विदाऊट म्हणजे कुठलाही इन्सिडंट ॲक्सिडेंट ना हे घडू देऊ नाही अशी आमची अपेक्षा असते. आणि जेव्हा पण अशी म्हणजे स्पर्धा व्यवस्थित पार होते मला त्याचा खूप आनंद होतो. आणि मी अशीच म्हणजे ह्या संस्थेला काही न अपेक्षा करता या संस्थेबरोबर मी व्यवस्थित जोडून राहायचा माझा प्रयत्न आहे. आणि राजू पालकर आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी मला एक स्टेज दिलेला आहे, त्या स्टेजवर मी परफॉर्म करायचा माझा संपूर्ण प्रयत्न असतो. उलट त्याच्याही अगोदरपासून मी यांचा ऑनररी सल्लागार आहे. मला असं वाटलं की मला स्विमिंगमुळे ॲडमिशनच्या वेळेला ज्या काय तकलीफ त्रास झाला, मार्क न मिळता माझी मेडिकलची ॲडमिशन गेली. म्हणून मी एक असा विचार केला की आपली पण काहीतरी सेवा या मुलांना द्यावी, म्हणून मी त्यांचा सल्लागार झालो. सल्लागार झाल्यापासून बऱ्याच अडचणी आल्या असोसिएशनला, महाराष्ट्रात, जिल्ह्यात. या सर्व अडचणी आम्हाला कोर्टाने वेळोवेळी खरोखरच म्हणतात चांगले जज भेटले, ते सिटी सिव्हिल असो किंवा हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट, या सर्वांनी स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडियाला असं समजून दिलं की महाराष्ट्रात ही एकमेव अशी संस्था आहे की जी आज 35 वर्ष ट्रस्ट म्हणून रजिस्टर्ड आहे, तर त्याला कोणी डावलू शकत नाही. तो लढा आम्ही दिला. कोर्टाने आम्हाला सहाय्य केलं, आम्हाला ऑर्डर्स दिल्या. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला रिकग्निशन पण द्यायची आता स्टेज आली. त्याच्याकरता राजू पालकरांनी आणि त्यांच्या सर्व सभासदांनी एवढी मेहनत घेतली, अतोनात मेहनत,
म्हणून माझं जे काय कार्य आहे ते काहीच नाही त्यांच्यासमोर. कायदेशीर बाजू मांडताना मी असं बघितलं नाही, मी असं बघितलं की आपली जी संस्था आहे महाराष्ट्र एकमेव संस्था जलतरण, ही देशात नाव काढेल आणि याची मुलं अगदी इंटरनॅशनलला जाऊन या जलतरणमध्ये नाव देशाचं उंचावेल, आपल्या महाराष्ट्राचं उंचावेल. तसंच मालवणचं त्यांनी एवढं नाव उंचावलेलं आहे मागच्या काही स्पर्धेत की मला खरोखरच आदर वाटतो त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या पाल्यांबद्दल की त्यांनी आपल्या भाग घेताना मागे पुढे न बघता 2-2, 3-3 दिवस तयारी करून त्या इथे येतात, आम्हाला सहभाग देतात आणि आमच्या सहकार्याने ही स्पर्धा यशस्वी ठरते. न काय अडचणी येतात हेच आम्हाला श्रेय आहे आणि मी ईश्वराकडे प्रार्थना करतो याच्यापुढेही आम्हाला उत्तरोत्तर इंटरनॅशनल दर्जाची रिकग्निशन मिळेल ही अपेक्षा ठेवून आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो की आमची प्रार्थना ऐकून आमच्या मेहनतीचे चीज करेल ईश्वर, त्याची देवचरणी प्रार्थना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. वरेनियम क्लाउड लिमिटेड ऍडमिशन MPSC 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. जुन्या पेन्शनबाबत बोलताना माजी खासदार अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी हा निर्णय पुढच्या अधिवेशनापर्यंत होणार नसल्याचं म्हटलंय. पाहूया. ओल्ड पेन्शन स्कीमच्या संबंधामध्ये सरकारने जे सांगितलेलं आहे की आम्ही पुढच्या अधिवेशनापर्यंत निर्णय घेऊ, हे आजचं मरण सरकारने पुढे ढकललेलं आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ढकललेलं आहे. ज्या पद्धतीने मराठा समाजाला घटनेमध्ये टिकेल अशा तऱ्हेचं आरक्षण देऊ, हे जसं गाजर दाखवतात तशाच त्याच्याविषयीचा कुठलाही ठोस विचार नाही. मराठा रिझर्वेशनला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे, परंतु जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाने 50% अट घातलेली आहे, त्याच्यापेक्षा रिझर्वेशन जास्त असतं का म्हणे, ते जोपर्यंत तुम्ही 65 किंवा 75% येऊन जात नाही तोपर्यंत आजच्या घटनेप्रमाणे तुम्हाला जगणं शक्य नाही. सरकारची ते करायची इच्छा नाही. तशाच पद्धतीने ओल्ड पेन्शन स्कीमच्या संबंधामध्ये सरकारने कोणत्याही प्रकारचा विचार केलेला नाही. फक्त आत्ता जे सगळं चाललेलं आहे हे पुढच्या अधिवेशनापर्यंत, आणि पुढचं अधिवेशन म्हणजे मार्च लोकसभेच्या निवडणुका असणार साधारणपणे एप्रिलच्या मध्यावर, म्हणजे 10 एप्रिलपासून लोकसभेच्या निवडणुका सुरू होतील. फेब्रुवारीच्या अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल. तेव्हा सरकार सांगेल की आता आम्ही बजेट मांडतो आहोत, आणि हे लिहून ठेवा तुम्ही, आम्ही आता बजेट मांडतो आहोत आणि हे पूर्णपणे करा. ऑक्टोबरच्या निवडणुका विधानसभेच्या होतील, तर त्या विधानसभेच्या बजेटमध्ये आम्ही पूर्ण वर्षाचं बजेट आम्ही मानू शकत नाही. त्यामुळे या निवडणुका होईपर्यंत थांबा. सरकार ओल्ड पेन्शनचा निर्णय द्यायचा किंवा नाही द्यायचा अशा कोणत्याही प्रकारचा निर्णय पुढच्या अधिवेशनापर्यंत घेऊ शकणार नाही. त्याची फार मोठे गंभीरपणे सरकारला विचार करावा लागेल. त्याच्याविषयी माझं मत मी आता व्यक्त करत नाही इकॉनॉमिस्ट म्हणून, पण सरकारने आजचं मरण पुढे ढकललेलं आहे, एवढीच माझी प्रतिक्रिया आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. वरेनियम क्लाउड लिमिटेड ऍडमिशन MPSC 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. कोकणात मत्स्य विद्यापीठ आणि महामार्ग न होण्यास येथील राजकीय नेतृत्व कारणीभूत आहे, अशी टीका माजी आमदार तथा अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी केली आहे. मत्स्य विद्यापीठ कोकणातच व्हावं यासाठी आपण आग्रही असल्याचं स्पष्ट मत माजी खासदार तथा अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी कुडा इथं व्यक्त केलंय. 2008 मध्ये महाराष्ट्र सरकारने विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना माझ्या अध्यक्षतेखाली समिती फॉर्म केली होती.
महाराष्ट्र विद्यापीठ काढायचं आणि ते कोकणामध्ये काढायचं अशा प्रकारची शिफारस करण्यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली समिती आपण केलेली होती आणि त्या समितीमध्ये मत्स्य व्यवसायातील मत्स्य शिक्षणातील 6 शिक्षण तज्ज्ञ हे त्याच्यामध्ये सभासद होते. 2-2.5 वर्ष आम्ही त्या समितीवर काम केलं. कोचीसारखं भारतामध्ये सगळ्यात मोठं प्रसिद्ध संशोधन केंद्र आहे, त्या संशोधन केंद्रावर भेट केली आणि 2011च्या फेब्रुवारीमध्ये हा आम्ही रिपोर्ट शासनाला आम्ही सबमिट केला. 1 फेब्रुवारी 2011 अशा प्रकारचा रिपोर्ट सबमिट केला. तेव्हा मधुकर सावंत हे मत्स्य विद्यापीठ आणि बंदरे यांचे ते मंत्री होते. तिथपासून आतापर्यंत या रिपोर्टवर महाराष्ट्र शासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. कोकणामध्ये विद्यापीठ काढण्याचं आणि सुचवण्याचं मुख्य कारण असं आहे, 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा कोकणामध्ये आहे. म्हणजे पश्चिम बंगाल, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, गोवा तर छोटं राज्य आहे. भारतामध्ये कोणत्याही राज्याला एवढा मोठा समुद्र किनारा मिळालेला नाही आणि महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा जो मिळाला हा एकट्या कोकणाच्या ठाणेपासून, आता पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांना मिळालेला आहे. असं असताना सुद्धा आपण जर तामिळनाडू, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांशी मत्स्योत्पादन म्हणजे प्रोडक्शन ऑफ फिश असा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे पर्यायाने कोकणामध्ये संपूर्णपणे फिशचं उत्पादन, मत्स्योत्पादन सर्वात कमी आहे. याचं कारण मत्स्योत्पादन किंवा फिश प्रोडक्शनचं शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास करून त्याच्या संबंधामध्ये कुठल्या पद्धतीने आपण मासेमारी करू शकतो, कोणत्या पद्धतीमुळे नवीन नवीन माशाच्या प्रजाती आपण निर्माण करू शकतो, अशा प्रकारचं कुठलंही संशोधन 1960 पासून महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून गेल्या 63 वर्षामध्ये सरकारने काही प्रयत्न केले नाहीत. आणि त्यामुळे 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आणि 3.25 लाख वॉटर रिसोर्सेस म्हणजे संपूर्णपणे जे आपण ज्या खाडी म्हणतो, नद्या म्हणतो, खाडीतले मासे जगप्रसिद्ध आहेत. लोकांना इकडे खाडीतले मासे गेले तर अमेरिकेत मासे सोड म्हणून नावाचा फिश खाणार देखील नाही. अशा प्रकारे 3.25 लाख स्क्वेअर किलोमीटर जलक्षेत्र आहे आणि तरीही माशांचं उत्पादन महाराष्ट्रामध्ये संबंध देशामध्ये ज्यांना समुद्र किनाऱ्यापेक्षा कमी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपण पालघरपासून पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांच्या मध्ये मिळून लाखो लोकांचा मच्छीमारीवर उदरनिर्वाह चालतो. ही जर मत्स्योत्पादन हे जर अत्यंत सायंटिफिक आपण जर केलं त्याच्याबद्दलचं म्हणजे उदाहरणार्थ आता ॲग्रिकल्चरमध्ये BSc ॲग्रिकल्चर किंवा शेती व्यवसाय चांगल्या पद्धतीने करण्यासाठी शेतीचं शास्त्रशुद्ध शिक्षण दिलं जातं. अशा प्रकारचं शास्त्रशुद्ध शिक्षण देऊन आपण जर पदवीधर जर निर्माण केले, त्यांनी स्वतःच्या छोट्या छोट्या कंपन्या जर काढल्या आणि त्याला जर सरकारने सहकार्य दिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मत्स्योत्पादन महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये होऊ शकेल. कोकणाची सबंध अर्थव्यवस्था जी पूर्वी मनी ऑर्डर इकॉनॉमी म्हणत असत ती सबंध अर्थव्यवस्था पर्यटन आणि मत्स्योत्पादन या 2 उद्योगावर चालू शकेल. परंतु 640 जिल्ह्यांच्या पैकी सिंधुदुर्ग जिल्हा हा टुरिझम जिल्हा डिक्लेअर केल्यानंतर आता 20 वर्ष होत आली, त्या दृष्टीने सरकारने कोणतेही प्रयत्न केलेले नाही. मत्स्य विद्यापीठ हे नागपूरला आहे. नागपूरचा आणि मत्स्योत्पादनाचा कोणत्याच प्रकारचा संबंध नाही. म्हणून या रिपोर्टमध्ये आम्ही असं सांगितलेलं होतं की नागपूरला फिश कॉलेज म्हणजे फिशिंग कॉलेज नागपूरला असावं एक विदर्भासाठी, उदगीरला असावं मराठवाड्यासाठी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणला असावं ओशन सायन्सेस हे विद्यापीठ फक्त फिश प्रोडक्शनसाठी नाही. त्याचा रिपोर्ट असा आहे, महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ फिशरीज अँड ओशन सायन्सेस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. वरेनियम क्लाउड लिमिटेड. ऍडमिशन MPSC 2024. क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा. 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. नुकत्याच झालेल्या 4 राज्यांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला चांगले यश मिळालं नाही हे मान्य आहे, परंतु काँग्रेसमध्ये मरगळ आली असून इंडिया आघाडीला खीळ बसली अशी चर्चा सुरू आहे. पण असं नसून 2024 मध्ये मोदी सरकार कोसळणार असं वक्तव्य डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी पत्रकार परिषदेत केलंय. एक तर 4 राज्यांच्या मध्ये म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तिन्ही राज्यांच्या मध्ये काँग्रेसचा पराभव झाला आणि तेलंगणामध्ये काँग्रेसला अभूतपूर्व यश मिळालं. काँग्रेसला तेलंगणामध्ये यश मिळालं ही अत्यंत जमेची बाजू आहे, कारण तेलंगणाची स्थापना झाल्यापासून वेगळं राज्य, त्या ठिकाणी फक्त एकच सरकार होतं आणि त्या सरकारच्या संबंधामध्ये मला पूर्ण माहिती होती, कारण चंद्रशेखर राव हे जेव्हा लेबर मिनिस्टर होते आणि मी लेबर मिनिस्ट्रीचा इन्चार्ज होतो प्लॅनिंग कमिशनमध्ये, आणि त्याने जिद्दीने ते राज्य करून घेतलं. पण त्या राज्याच्या ज्या अपेक्षा होत्या त्या तेलंगणामध्ये चंद्रशेखर राव यांनी पूर्ण केलेल्या नाही. त्याचा परिणाम म्हणून आणि काँग्रेसची एकंदरीत ज्या पद्धतीने ती आघाडी चालवली, एकंदरीत ते कॅम्पेन चालवली, मुवमेंट चालवली, त्याचा परिणाम म्हणून तेलंगणामध्ये काँग्रेसला यश मिळालं. पण 3 राज्यांच्या मध्ये पराभव काँग्रेसचा झालेला असला आणि त्याची काही कारणं जरी असली तर त्या कारणांच्या मध्ये मी जाऊ इच्छित नाही, परंतु काँग्रेसमध्ये फार मोठ्या प्रमाणावर मरगळ आलेली आहे आणि सगळ्या विरोधी पक्षांचा इंडिया नावाचा जो एक आघाडीचा प्रयोग सुरू आहे त्याला आता खीळ बसलेले आहे. असं जे वातावरण पसरवलं जातं ते वातावरण पूर्णपणे चुकीचं आहे. इंडिया ही आघाडी जी निर्माण झालेली आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विपरीत किंवा प्रतिकूल परिणाम होणार नाही. आणि 2024 मध्ये मोदी सरकारची आता एकूणच जी राज्यकरणाची पद्धत जी आहे, लोकशाहीच्या विरोधामध्ये दडपशाही, दहशतवाद, CBI आणि ED सारखा उपयोग करून विरोधी पक्षांना किंवा मतप्रदर्शन करणाऱ्या लोकांना तुरुंगात घालणं, त्यांच्यावर सारखा ससीमेला चालवणं, प्रेसच्या संबंधातली भूमिका, इतिहासाचं पुनर्लेखन, शैक्षणिक अनागोंदी, या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून मोदी सरकारचा 2024 मध्ये पराभव करण्याचा संकल्प इंडिया आघाडीने केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आपल्याला प्रेसला एक विनंती करू इच्छितो की 24 पक्षांची ही आघाडी असल्यामुळे प्रत्येक दिवशी छोट्या मोठ्या कुरबुरी होत राहणार, परंतु सगळ्या पक्षांना हे कळलेलं आहे की आपण सगळं एकत्र राहिल्याशिवाय या देशाची लोकशाही सुरक्षित राहणार नाही. आणि म्हणून कंपल्शन म्हणून आपापसात थोडे जागांच्या सीटांच्या वाटप असतील किंवा आणखी सीटांचं वाटप असेल तरी सुद्धा हे पक्ष एकत्र येतील आणि 2024 मध्ये मोदी सरकारचा पराभव होईल ही काळ्या दगडावर चिरलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कणकवली शहरातील योगियांचे योगी परमहंस भालचंद्र महाराज संस्थान इथं 46व्या भालचंद्र महाराज पुण्यतिथी उत्सवाला प्रारंभ झालाय. उत्सवानिमित्त मठात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. महाराजांच्या दर्शनाला भक्तांची गर्दी उसळली आहे.
मोठा उत्साह असतो, काय सांगाल? मी लहानपणापासून बाबांच्या इथे हे केलेलं होतं, म्हणजे सानिध्यात होतो इकडे बाबांच्या लहानपणा शाळेपासूनच इथे यायचो. आणि आता त्याचा माझं वय आता 63 आहे. म्हणजे 63 वर्षात आता मोठा उत्सव सुरू झाला आहे. आता चांगलं झालं आहे सगळं. आणि सुविधासुद्धा बऱ्याच झाल्या आहेत इथे. पाण्यापिण्याची व्यवस्था सगळं बरं आहे. विवेकानंद भास्कर पाटकर. कणकवलीचं भूषण असलेल्या परमपूज्य परमहंस भालचंद्र महाराजांच्या 46व्या पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्तानं आज रोजी या ठिकाणी प्रचंड असा मोठा भक्तांचा मेळा जमलेला आहे. आणि हा पुण्यतिथी उत्सव कणकवलीच्या दृष्टीनं एक अशा प्रकारचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. आणि भक्तिभावानं महाराष्ट्रातील, पुण्यातील, पूर्ण जिल्ह्यातील आणि पूर्ण राज्यातील लोक या ठिकाणी येतात. आणि त्यामुळं एक भक्तिमय वातावरण कणकवलीमध्ये निर्माण होतं. हीच अशाच प्रकारची भक्तिमय वातावरण कायमस्वरूपी टिकून राहील यासाठी भालचंद्र महाराज ह्या कणकवलीकरता एक वरदान ठरलेले आहे. आणि म्हणून या उत्सवाच्या निमित्तानं माझ्या सर्वांना शुभेच्छा. तुम्ही दरवर्षी येता, काय सांगाल बाबांबद्दल? खरंच ही त्यांची महती फार मोठी आहे. आणि दत्त संप्रदायातील एक अत्यंत नावाजलेलं अशा प्रकारचं म्हणजे अगदी स्वामी समर्थ असतील, गजानन महाराज असतील, साईबाबा असतील आणि त्यानंतर भालचंद्र महाराज, ही जी परंपरा आहे ती परंपरा महाराजांनी उद्धृत केली, जागृत केली. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कणकवलीचं नाव हे ह्या दत्त संप्रदायामध्ये जागवलं. त्यामुळे महाराजांचे उपकार कधीच कणकवलीकर विसरू शकत नाही. मला आता 12 वर्षाच्या अधिक कालावधी झालेला आहे चरणसेवा चालू करून. तरी पण लोक होई तशी प्रतिसाद देत नाही. बाबांच्या गेटसमोर चपलं मोफत असताना ते गेटवर काढून जातात. याचंच जरा आम्हाला हे वाटतं आहे. बाकी काय बाबांच्या कृपेने सगळं चांगलं आहे. मोफत सेवा आहे इथे, काय पैसे बिशे विनामूल्य सेवा केली जाते. व लोकांना काय लोकांना ते आवडतच नाही आहे. काय म्हणजे ते द्यायला लागतात काय, आम्ही ठेवायला लाजत नाही. आणि त्यांची गेली का मग आमच्याकडे येतात. आमचं चप्पल गेलं तिकडे ठेवलेलं चप्पल आम्ही इकडे कशाला आणू, म्हणून आम्ही व्यवस्था बाबांच्या याच्यासाठी केलेली आहे मोफत. हे जे टोकन आहे ते तुम्ही त्यांना देता? टोकन आहे कशी पद्धत असते चरणसेवेची? आम्हाला आमचे 2 नंबर असतात. एक रॅकवर असतो, एक मग चप्पल ज्याचं असतं त्याच्या हातात एक बिल्ला देतो. त्याच नंबरवर आम्ही चप्पल ठेवतो आणि त्यांची परत रिटर्न आम्ही त्याच नंबरची चप्पल परत देतो. माझं नाव शंकर कानू सावंत. माझं गाव पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी जवळजवळ 43 वर्ष या मंदिरामध्ये येत आहे. आणि बाबांचे चांगले अनुभव मला आल्यामुळे मी न चुकता जयंती आणि पुण्यतिथी या दोन्ही कार्यक्रमाला हजर असतो. तसंच मध्ये केव्हा ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी मी सुद्धा इथे मंदिरामध्ये समाधानासाठी येत असतो. इथे आल्यानंतर पुरी ऊर्जा मला मिळते की सगळा शीण दूर जातो. मी वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा आहे, त्यामुळे आज आमचा हरिपाठ आहे. त्यात योगाने आम्ही आता आज येईल, उद्या पण मी येणार आहे पुण्यतिथीनिमित्त. खूप आनंद होते, खूप आनंद. काय वातावरण असतं इथे? वातावरण म्हणजे एकदम म्हणजे पंढरपूरच आहे इथे असं म्हणतात. किती वर्ष येत आहे तुम्ही? मी झाले 2 वर्ष गेल्या वर्षापासून चालू केलं. नाव काय आपलं? गाव? बाळकृष्ण बापूजी तेंडोलकर. करणी. मी राहते कणकवली कलमठमध्ये. माझे जगद्गुरू नरेंद्र महाराज. पण सया संत आहे, सगळे संत समान आहेत. सगळ्या संतांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि या बाबांच्या मठामध्ये जे भक्त भाविक येतात ते पहाटे 4 वाजल्यापासून तर आरतीपासून तर ते कायम संध्याकाळपर्यंत अतिशय आनंदात काम करतात, येत आहेत आणि आनंदाने आपला संसार प्रपंच करत आहेत. बाबांचं दर्शन घेणं म्हणजे आमचं भाग्य समजतो आम्ही. आणि अशा उत्सवाला हजेरी लावल्यानंतर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. त्यामुळे आम्ही दरवर्षी इतर दिवशी या दर्शनाला आम्ही येतो. एक प्रसन्नता वाटते. आणि बाबांचं आठवण घेतलं तरी बऱ्याच वेळा आमची काही कामं सक्सेस झालेली आहेत. त्यामुळे ह्या चरणी आम्ही येऊन नतमस्तक होतो. रमेश बाळकृष्ण कुसवरकर. परमहंस भालचंद्र महाराजांचा 46वा पुण्यतिथी उत्सव जो आहे संपूर्ण कनकनगरी संपन्न करते आहे. एक आनंद आणि हा उत्साहाचं वातावरण कनकनगरीमध्ये आहे. बाबांचा 46वा पुण्यतिथी महोत्सव आहे. उद्या या उत्सवाचा प्रमुख दिवस आहे 19 डिसेंबर. आणि उद्या हा उत्सव संपन्न होत असतानाच उद्या सकाळी ठीक 10 वाजल्यापासून एक भव्य दिव्य जो सोहळा असतो, अत्यंत महत्त्वाचा सोहळा असतो, तो उद्या मंदिरामधून होणार आहे. ज्यामध्ये अनेक फळांच्या रसाने बाबांना आंघोळ घातली जाते. त्यानंतर बाबांना चंदनाचा लेप लावला जातो.
किरणोत्सव असतो, त्यानंतर दीपोत्सव असतो, त्यानंतर बाबा या ठिकाणी जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये भेटीसाठी जातात. वटवृक्ष, काशी विश्वेश्वर मंदिर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर, दीपमाळ, तपश्चर्या स्थान, कामत महाराज समाधी आणि मुख्य समाधी स्थान असे बाबा भेट देण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. हा नयनरम्य सोहळा आहे. याची देही याची डोळा पाहण्यासाठी प्रत्येक भाविकाने उपस्थित राहावं असं मला तरी वाटतं. मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलं पाहिजे. खूप मोठा उत्सव आहे हा पुण्यतिथी सोहळा. 46 वर्ष जवळपास आता पूर्ण होत आहे. 46वा पुण्यतिथी महोत्सव आहे. माझं नाव शारदा दीपक राणे, कणकवली. 28 एप्रिल 1996 माझं लग्न झालं आणि मी तेव्हापासून मी भालचंद्र बाबांच्या मठात येते आणि भालचंद्र बाबांच्या मठात येऊन सेवा करते. 1996 सालाच्या आधीपासून माझे मिस्टर दीपक राणे हे पण बाबांची सेवा करतात 94 सालापासून. त्यामुळे आम्हाला चांगला अनुभव आहे. भालचंद्र बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कणकवली नगरीत सर्व नागरिक इथे सुखी समाधानी आणि आनंदाने राहतात. हे केवळ आणि केवळ भालचंद्र बाबांच्याच भालचंद्र बाबांच्याच आशीर्वादामुळे आणि आम्ही ते आमचं महापुण्य मानतोय आणि त्यामुळे आम्ही बाबांच्या मठात येऊन सेवा करतोय. आज जेवण अन्नदान हे जे बाबांकडे आज जे संस्थानामध्ये आज अन्नदानाची हे जे काय पद्धत ठेवलेली आहे त्यामुळे आज गरीबातील गरीब लोकांनासुद्धा अन्नदानाचा लाभ मिळतो आणि सर्व लोक सुखी समाधानाने आनंदाने इथून महाप्रसाद घेतात आणि त्यांना महाप्रसादामुळे एकदम असं त्यांचं आरोग्य वगैरे तब्येती वगैरे सगळ्यांची नागरिकांची आनंदाने सगळे राहतात आणि चांगली आहे. हे केवळ बाबांच्यामुळे जो बाबांच्या मठात येतो तो एकदम आपला पावन झाल्यासारखं त्याला वाटतंय की आपण जे आयुष्यात काय कमवलं तर ह्या भक्ती मार्गाने मी तर माझ्या आयुष्यात भक्ती मार्गाने भरपूर कमवलं आहे. मला 2 मुलगे मिळालेत बाबांच्या कृपाप्रसादाने. भालचंद्र तो इंजिनियर झाला, छोटा माझा मुलगा प्रथमेश तो MBA झाला. हे केवळ आणि केवळ भालचंद्र बाबांच्या आशीर्वादामुळे आणि त्यामुळे मी ह्या बाबांच्या मठात आनंदाने सेवा करते आणि हजारो लाखो भाविकांना मी अन्नदान करते. मी आता बाबांच्या वाढदिवसापासून त्या जयंतीपर्यंत इथं सेवा करतोय. जे आमचे वरिष्ठ म्हणजे केळुसकर किंवा म्हणा कामत म्हणा आज त्यांनी म्हटलं जे सांगतील ते मी काम करत असतो. आज पत्रिका वाटायला सांगितली तर पत्रिका वाटतो, बाहेरची काय कामं सांगितली तर बाहेरची कामं करतो, देवाचं काम करतो आणि समाधीकडे काय असलं तर समाधीची पण कामं करतो, जेवणाच्या ह्याच्यात जेवणाची पण कामं करतो काय आणि जितकं होईल तेवढी लोकांना पण सेवा देतो. तरी मी 50-1 वर्ष इथं काम करतो. म्हणजे बाबांच्या वाढदिवसापासून जयंतीपर्यंत पुण्यतिथीपासून जयंतीपर्यंत आता मी इथं कामं करत आहे. वयाची 61 वर्ष झाली मला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. कनकनगरी अर्थात कणकवलीमध्ये परमहंस भालचंद्र महाराज संस्थानच्या वतीनं 46व्या पुण्यतिथी उत्सव साजरा होतोय. या निमित्तानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. भक्तगणांच्या महाप्रसादाला रांगा लागलेल्या असतात. अगदी पहाटेपासूनच संस्थानचे सेवेकरी यासाठी मेहनत घेतात.
बाबांच्या आशीर्वादाने हा जेवण हे किती वर्ष कमी करतो आहे आणि तितके भाविक लोक ती उपाशी जात नाही. इथे आम्हाला लोकांची सेवा करायची इच्छा इथे मिळते आम्हाला. बुधवारी लोक किती जेवले त्या हिशोबाने गुरुवारच्या जेवणाचं बुधवारी रात्री आम्ही नियोजन करतो आणि त्याप्रमाणेच पहाटे 4 वाजल्यापासून जेवणाचं काम सुरू होतं. हो, बाबांची सेवा करूक असतो, भक्ती करूक असतो, काशीची ह्या फिरवतो, तळी फिरवतो, पेटी फिरवतो बाबांचे पण पेटी 40 वर्ष आली 40 वर्ष. तुम्ही बाबांची सेवा करताय, हजारोच्या संख्येने इथे भाविक येतात जेवणासाठी, कसं काय सांगाल? खूप छान वाटलं आम्हाला. हजारोच्या संख्येने भाविक येतात, तुम्ही हे जेवण वाढण्याचं किती वर्ष काढता? माझं नाव भरत लक्ष्मण माडगुत. नियोजन इथे सकाळपासून चालू करतो आम्ही 3 वाजल्यापासून. ते जेवण डाळ भात भाजी कुर्मा खीर जिलेबी किंवा शिरा असं जेवण असतं. गेली किती वर्ष तुम्ही? मी आता कमीत कमी 40 वर्ष इथे जेवण करतो. बाबांच्या कृपा आशीर्वादानं मी 5 दिवस आधी पाण्यावर असतोय. माझे व्रत असतात बाबांचे आणि आम्ही 100व्या जयंतीपासून जे असं होते अजूनपर्यंत असं ते शेवटपर्यंत. आणि आमचे कार्यकर्ते लास्टला जेवतात. सगळे जे सेवा करणारे सगळे कार्यकर्ते आहेत ते सगळे लास्टला जेवणार. सगळ्या झालं काय भाविक येतात, कोणी उपाशी जात नाही हे महत्त्वाचं. नाही ना, कोणीही उपाशी जात नाही. सगळ्यांना समान, सगळ्यांना इथे समान, सगळ्यांना समान असं भेदभाव अजिबात नाही. तसेच VIP म्हणा, वकील म्हणा, डॉक्टर म्हणा आले तर आम्ही सर्वांची व्यवस्थित सोय केली जाते. आम्ही आमच्याजवळ एक हिशोब आहे. पहिल्या दिवशी 4,000, दुसऱ्या दिवशी 6,000, तिसऱ्या दिवशी 8,000, चौथ्या दिवशी 10,000 आणि 5व्या दिवशी 13,000 ते 15,000 लोक जेवतात. मग त्याप्रमाणे आम्ही दर दिवसाचं नियोजन करतो. दुसऱ्या दिवशी किती तांदूळ लागला, किती भाजी लागली, त्याप्रमाणे तिसऱ्या दिवशीचं आम्ही नियोजन करतो. जो डोनर आहे त्याचं अन्नसुद्धा फुकट जाता कामा नये याचीसुद्धा आम्ही काळजी घेतो. उगाचच त्यांचा माल वेस्टेज जाता कामा नये किंवा उगाचच माल मागवत नाही. जेवढा लागणार तेवढाच माल मागवतो आम्ही आणि त्याप्रमाणे अन्नदाते ते स्वखर्चाने स्वमनाने लागेल तेवढं धान्य पुरवतात. आणि त्याचं नियोजन आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवसाच्या रात्रीचं नियोजन, दुसऱ्या दिवशी जेवणाचं नियोजन आदल्या दिवशी रात्री करतो. प्रताप हरिश्चंद्र वाळके ही सेवा अविरत चालू आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत जोपर्यंत भाविक महाप्रसादासाठी येतात तोपर्यंत आम्ही थांबतो. पूर्ण झाल्याशिवाय आम्ही घरी जात नाही जेवून. आणि ह्याचं समाधान जे आहे जे इथे सेवेचं ते काय त्याच्या शब्दात आम्ही व्यक्त करू शकत नाही. एवढी हे आहे त्याचं. नाही जे शेकडो लोक आहेत ती आपली कामं आटपून 1च्या आधी इथे येतात आणि त्यांचं काम म्हणजे आम्ही ऑर्डरच सोडतो पण ते काम खरं करतात ते बाजूला राहतात. ते चित्रपटात येत नाही. आम्ही चित्रपटात आहोत पण त्यांचं काम आमच्यापेक्षा जास्त आहे. ताटं इथून नेऊन ठेवणे, धुतलेली ताटं घेऊन येणे, भात काढण्याचं काम मोठं आहे. गरम भात असतो तो काढायला ते ठराविक पोरगे आहेत तेच करतात. ते कोणाचे काम नाही. तिथे इथून जेवण संपल्यानंतर भात आमटी भाजी जाऊन आणणे, मोठे टोप ट्रॉलीवर ठेवून घेऊन येणे ते पण काम मोठं आहे. ती बाकीची मुलं करतात. मी तरी मला वाटतं 10-15 2004 पासून म्हणजे जवळजवळ 20 वर्ष होत आली. आता पुढच्या वर्षी 20 वर्ष होणार. या ठिकाणी कणकवलीतील सर्व भाविक या ठिकाणी भांडी घासायचं असेल किंवा आणि काय बटाटे चिरायचं आता तुम्ही बघतो. बटाटे चिरण्यापासून इथले महिला भक्तगण इथे सेवा करत असतात आणि कुठलंही काम बाबांच्या देवळात कुठलंही काम अंगावर घ्यायची तयारी प्रत्येक भक्तगणांची आहे. त्यामुळे इथे बाबांच्या आशीर्वादाने कधी काही कमी पडू दिलं नाही आहे. नियोजन कसं असतं म्हणजे नियोजन दरवर्षी आज 20-25 वर्ष उत्सव मोठ्या प्रमाणात चालू आहे. पूर्वी चालू होता 25व्या उत्सवानंतर पुण्यतिथीनंतर शहरातले सर्व भक्तजन यंग जनरेशन इथं सेवा करायला लागल्यानंतर हा उत्सव वाढत गेला. त्याच्यानंतर नियोजन करताना
उत्सवाच्या आधी 15 दिवस एक आमची मीटिंग होते, त्याच्यात आमचं नियोजन होतं. आणि दरवर्षी गेल्या वर्षी ज्या एक पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या असं जे जेवण जे मटेरियल लागतं, जो जेवण करतो आपण त्या प्रमाणात आम्ही नियोजन करत असतो. त्याच्यात एक 20% वाढ करत असतो प्रत्येक वेळी. आणि त्याप्रमाणे जर कमी पडलं तर ह्या बायका आता बघा कोणीही असतील त्या स्वतः येऊन सेवा करतात. शहरातले सर्व भक्तगण इथं येऊन सेवा करतात. त्यामुळे कोणाही कुठच्याही भक्ताला इथं कमी पडू शकत नाही अन्नदान. भालचंद्रबाबांच्या नगरीमध्ये आता आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीमध्ये या भालचंद्रबाबा संस्थानाच्या ठिकाणी येणारा जो प्रत्येक भक्तगण आहे तो उशिरा देखील आला तरी त्याला महाप्रसाद मिळतो. शेवट येऊन देखील तो उपाशी जात नाही, हे महत्त्वाचं आहे. कारण येथील जे जेवणाचं नियोजन असतं ते आपण पाहिलं कशा पद्धतीने. मगाशी येथे जे भक्त जे सेवेकरी आहेत त्यांनी सांगितलं अजून 4 वाजले जेवण सुरू आहे. मॅडम काय सांगता तुम्ही, उशिरा आला तरी जेवण मिळतं? हो, मी आत्ताच मी जॉब करते, आत्ताच मी आले, उशिरा आले मी, पण मला आज आत्ताही एवढ्या उशिरा पण जेवण व्यवस्थित मिळालेलं आहे. काय सांगाल उशिरा तरी उशीर झाला तरी जेवण मिळालं. बाबांकडे नेहमी प्रसाद मिळतोच. हे होते भक्तगण होते. आपण आज सकाळपासून पाहिलं की भालचंद्रबाबांची जी माहिती आहे ती पूर्ण राज्यामध्ये आहे आणि आता परदेशातही जात आहे. पण सध्याच्या परिस्थितीत आपण आज ही भालचंद्रबाबांचा 46वा पुण्यतिथी उत्सव साजरा होत आहे. आजचा 4था दिवस आहे आणि या 4थ्या दिवशी सकाळपासून जे भक्तगण मोठ्या संख्येने येथे दाखल झाले होते. प्रत्येकजण सेवेकरू प्रत्येक भक्तगणांचे जे सेवा करत होते, मग त्याच्यापासून चरण सेवा असेल, भक्तगणांचे भालचंद्राचे दर्शन असेल, तशाच पद्धतीने जेवणाचं नियोजन असेल हे आपण पाहिलं. आणि आता ह्या भालचंद्रबाबांच्या नगरीमध्ये भालचंद्रबाबांच्या संस्थानाच्या वतीने गुरुवारी होणारा जो दर गुरुवारी दुपारचं जे जेवण होतं, महाप्रसाद होतो, तो देखील मिळतो. तशाच पद्धतीने हे 4 दिवसाचे नियोजन, 4 ते 5 दिवसाचं नियोजन आहे. त्यामध्ये येणारा जो भक्तगण आहे तो दुपारी किती वाजता आला तरी तो उपाशी जात नाही, एवढं आपल्याला येथे संस्थानाचे सांगितलं. कारण अजून 4 वाजले तरी देखील येथे जेवण येथे भक्तगणांना मिळत आहे. त्यामुळे खरोखरच भालचंद्रबाबांच्या नगरीमध्ये संस्थानाच्या वतीने एक चांगले नियोजन येथे होत आहे असंच आपल्याला एकंदरीत इथे दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. 2024 मध्ये मोदी सरकार कोसळणार, डॉक्टर भालचंद्र मुनगेकर यांचा दावा. मत्स्य विद्यापीठ कोकणातच व्हावं, डॉक्टर भालचंद्र मुनगेकर यांनी वेधलं लक्ष. आणि परमहंस भालचंद्र महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यास प्रारंभ. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.